राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सावंतवाडीचे लोकप्रिय तालुकाध्यक्ष माननीय पुंडलिक दळवी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक सवर्चना घारेपरब, कोकण विभाग महिला अध्यक्षा, राष्ट्रवादी काँग्रेस सावंतवाडी तालुका आणि शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बेसिक सर्व सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मित्र परिवार। सध्याच्या राजकारणातून निष्ठा अन निष्ठावंत हे शब्दच इतिहास जमा झालाय। मात्र जनसेवेचं व्रत अंगीकारत पद, प्रतिष्ठा यापेक्षा निष्ठेला महत्त्व देणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी। त्यांच्या रक्तातच समाजाबद्दल प्रेम अन आपुलकी आहे। आई वडिलांचा समाजसेवेचा वारसा, गुरुवर्यांचं मार्गदर्शन यानुसार ते समाजकारण, राजकारणात कार्यरत असून अगदी अल्पावधीतच जनसामान्यांच्या हृदयात जनसेवक म्हणून त्यांनी घर केलंय। पुंडलिक दळवी हे सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तिमत्व, शून्यातून विश्व निर्माण करणं हा त्यांचा स्थायी भाव आहे। आपल्या जीवन प्रवासासह राजकीय जीवनात त्यांनी ते सिद्ध करून दाखवलंय। मेहनत, चिकाटीच्या जोरावर गरिबीवर मात करत यशाची शिखरं त्यांनी पादाक्रांत केली आहे। मात्र त्यांचे पाय आजही जमिनीवर आहे। नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, अर्चना फाउंडेशनच्या माध्यमातून समाजसेवेस त्यांनी सुरुवात केली। गेल्या 15 वर्षात सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात बहुमूल्य काम केलंय। समाजकारणासह राजकारणाची आवड असल्यानं लोकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी त्यांनी राष्ट्रवादीचं घड्याळ हाती बांधलं। सावंतवाडीतून संपलेल्या पक्षाचा झेंडा खांद्यावर घेतल्यानं त्यांची थट्टा उडवली गेली। परंतु कुशल संघटन कौशल्य, मैत्रीपूर्ण स्वभाव आणि समाजासाठी काम करण्याचा ध्यास यावर त्यांनी राष्ट्रवादीला उभारी दिली। नेत्या अर्चना घारेपरब यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यासह सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ पिंजून काढला। त्यांच्या धडाकेबाज कार्यपद्धतीमुळे सावंतवाडी नगराध्यक्ष पदाच्या पोटनिवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी त्यांचं नाव चर्चेत होतं। मात्र महाविकास आघाडीचा धर्म पाळत पक्षाधीश मानत त्यांनी मोठ्या मनानं निवडणुकीतून माघार घेतले। त्यानंतर पक्षानं उद्योग आणि व्यापार सेलचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती केली। युवा वर्गाला आकर्षित करत आपल्या कुशल नेतृत्वाची झलक त्यावेळी त्यांनी दाखवून दिली। संपलेली राष्ट्रवादी पुन्हा जोमानं उभी राहू लागले। राष्ट्रवादीच्या राज्यातील बड्या नेत्यांचे कोकणकडे वळलेले पाय हे याचंच फलित आहे। यानंतर पक्षश्रेष्ठींनी सावंतवाडीच्या तालुकाध्यक्ष पदाची जबाबदारी दळवींकडे सोपवली। विशेष म्हणजे लग्नाच्या वाढदिनी त्यांना हे मोठं गिफ्ट दिलं। यानंतर तालुकावार दौरे करत सर्वसामान्यांचे प्रश्न त्यांनी जाणून घेतले। यातच राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या पुढाकारातून राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं। यावेळी सुद्धा सत्तेत असल्याचं विसरून प्रसंगी रस्त्यावर उतरून सर्वसामान्यांना न्याय दिला। त्यामुळेच पुंडलिक दळवी हे सर्वसामान्यांना हक्काचे आपले वाटू लागले। त्यांच्या पॉवरफुल कार्यपद्धतीमुळे कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण झालं। राष्ट्रवादीला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारेपरब, जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांच्या सोबतीनं त्यांनी सिंहाचा वाटा उचलला। कोरोना काळात सामाजिक कार्याबरोबरच गरजू लोकांचे आधार म्हणून ते उभे राहिले। पूर परिस्थितीमुळे कोकणवासीय अडचणीत सापडलेले असताना थेट मैदानात उतरत त्यांनी जनतेला मदत केली। गरजू लोकांना मदतीचा हात दिला। जिथं प्रशासन पोहोचलं नाही तिथं पुंडलिक दळवी पोहोचले। म्हणूनच संकट काळात धावून येणारा पुंडलिक म्हणून त्यांची ओळख झाली। सावंतवाडी शहरातील विविध प्रश्नांवर त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला। प्रसंगी आंदोलनं देखील छेडली। कोणत्याही दबावाला बळी न पडता त्यांनी आपली भूमिका कायम ठेवली। शहरातील मूलभूत समस्या, रुग्णालयातील असुविधा पूर्ण करण्यासाठी त्यांचा पुढाकार असतो।
पक्षाच्या योजना, धर्माधिकारी प्रतिष्ठानचं आध्यात्मिक सामाजिक व्रत आणि अर्चना फाउंडेशनचे उपक्रम घराघरात पोहोचवत त्याचा नागरिकांना लाभ देण्यासाठी त्यांचा विशेष भर असतो. राजकारणापेक्षा जनसेवेसाठी त्यांचा अधिक भर असतो. म्हणूनच त्यांनी जनतेचं प्रतिनिधित्व करावं अशी मागणी जनसामान्यातून केली जाते. त्यांच्या या जीवन प्रवासात कुटुंबाची मोलाची साथ त्यांना लाभते. त्यांचा हा जीवन प्रवास थक्क करणारा असून युवा पिढीला प्रेरणा देणार आहे. पक्षाध्यक्ष शरदचंद्र पवार, संसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचं वेगळं वलय त्यांनी सावंतवाडी शहरासह तालुक्यात निर्माण केलं. नुकतीच राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर सत्तेच्या मागे न धावता त्यांनी निष्ठेला महत्त्व दिलं. शरद पवार हाच आपला पक्ष मानत विचार अन विचारधारा जपण्याचं काम त्यांनी केलं. निष्ठेला प्राधान्य देत राष्ट्रवादी पक्षाला पुन्हा नवी उभारी देण्याचं काम ते करताय. आगामी निवडणुकात तालुक्यात राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आणण्याचा संकल्प त्यांनी केलाय. आपल्या कामातून विरोधकांच्या काळजात धडकी भरवणाऱ्या राष्ट्रवादीच्या या निष्ठावंत युवा नेत्यास वाढदिवसानिमित्त कोकण 7 लाईव्ह तर्फे लक्ष लक्ष शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सावंतवाडीचे लोकप्रिय तालुकाध्यक्ष माननीय पुंडलिक दळवी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सवर्चना घारे परब, कोकण विभाग महिला अध्यक्षा, राष्ट्रवादी काँग्रेस, सावंतवाडी तालुका आणि शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बेसिक सर्व सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मित्र परिवार.